Welcome everyone. Today I am going to teach you the second point, enthalpy for the atomic and molecular chain. त्यामध्ये first point आहे enthalpy of ionization. Enthalpy of ionization denoted by delta IONH. ओके, लक्षात ठेवा. आता एक मराठीमध्ये सांगतो तुम्हाला की ती डेफिनेशन फार सोपी आहे. The amount of energy required to remove an electron from one mole of gaseous phase atom and converted into 1 mole of gaseous phase ion. म्हणजे 1 mole of gaseous phase atoms पासून 1 mole of gaseous phase ions मध्ये रूपांतर करताना जी एन्थाल्पी चेंज होतो किंवा जी एनर्जी चेंज होतो त्याला म्हणायचं एन्थाल्पी ऑफ आयोनायझेशन. ॲटमचं रूपांतर आयन्स मध्ये करायचं आणि हे ट्रान्सफॉर्मेशन करताना जी एनर्जी चेंज होतो त्याला म्हणायचं एन्थाल्पी ऑफ आयोनायझेशन. आणि एन्थाल्पी ऑफ आयोनायझेशन फॉर द एन्थाल्पी ऑफ आयोनायझेशन एनर्जी ऑलवेज रिक्वायर्ड. एनर्जी गरज लागते, एनर्जी सप्लाय करावं लागते. देन गॅसेस फेज ॲटम रिमूव्ह द 1 इलेक्ट्रॉन. त्यावेळेस गॅसेस फेज ॲटम काय करतो, एक इलेक्ट्रॉन रिमूव्ह करतो, कन्वर्ट इन टू द इट्स गॅसेस फेज आयन्स. ओके, तर फॉर एक्झाम्पल या ठिकाणी 1 मोल ऑफ गॅसियस फेज सोडियम ॲटम रिमूव्ह विथ 1 इलेक्ट्रॉन and to convert into the 1 mole of gaseous phase Na positive. Okay, and the enthalpy change occur during this transformation from Na gas to Na positive gas, that is delta IONH 494 kilojoule per mole. Okay, the above equation signifies that when 1 mole of gas phase atomic sodium is ionized to gas phase Na positive and the enthalpy change is 494 kilojoule per mole, and this enthalpy change is called as the enthalpy of ionization. Is it clear? Okay, याची डेफिनेशन काय अति सोपी. इट इज द एन्थाल्पी चेंज कंपनी. हा कॉमन सेंटेन्स आहे सर्व डेफिनेशनसाठी. द रिमूव्हल ऑफ एन इलेक्ट्रॉन. पण यातून काय न्यूट्रल ॲटमचं कन्वर्जन आपल्याला आयन्स मध्ये करायचं, ते इलेक्ट्रॉन रिमूव्ह करावं लागेल आणि रिमूव्ह करण्यासाठी यांना काय लागते, एनर्जी लागते. द रिमूव्हल ऑफ एन इलेक्ट्रॉन फ्रॉम 1 मोल ऑफ गॅसियस ॲटम इज कॉल्ड एन्थाल्पी ऑफ आयोनायझेशन. इज इट क्लिअर? ओके, आता याच्या उलट आहे इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. एन्थाल्पी ऑफ आयोनायझेशन आणि त्या उलट आहे इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. लक्षात ठेवा. आता इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी कशाला म्हणायचं, द एन्थाल्पी चेंज ऑकर किंवा द एन्थाल्पी चेंज अकंपनीड व्हेन 1 मोल ऑफ गॅस फेज ॲटम ऑफ एन एलिमेंट accept electron to form gaseous anion is called as the electron gain enthalpy. Electron gain enthalpy कशाला म्हणायचं, ज्यावेळेस 1 मोल ऑफ गॅसेस फेज ॲटम 1 इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करतो आणि त्याचं रूपांतर गॅस फेज आयन्स मध्ये होते. आता बघा या ठिकाणी फॉर इकडे लिसन या Cl क्लोरीन गॅस आहे, ॲक्सेप्ट 1 इलेक्ट्रॉन and converted into gaseous phase Cl negative ion, and during this transformation as a Cl neutral gaseous atom चं रूपांतर कन्वर्जन Cl निगेटिव्ह gaseous anions मध्ये करायचं आहे बघा, by accepting electron, and during this transformation, during this change the energy is released, and this released energy is called as the enthalpy. त्याला इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. कारण इलेक्ट्रॉन गेन करताना एनर्जी चेंज होतं त्याला म्हणजे इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. आणि इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी डिनोटेड बाय डेल्टा EGH -349 किलोजूल पर मोल. म्हणजे 1 मोल ऑफ क्लोरीन गॅस ॲक्सेप्ट एन इलेक्ट्रॉन अँड कन्वर्ट इन टू द 1 मोल ऑफ Cl निगेटिव्ह गॅस फेज anion. And this enthalpy change occur is called as the electron gain enthalpy, and electron gain enthalpy of this transformation is -349 kilojoule per mole. And always remember that electron gain enthalpy is always negative. ती कशी असते, निगेटिव्ह का, कारण इलेक्ट्रॉन ऍड करताना सम अमाउंट ऑफ एनर्जी रिलीज, तर एनर्जी रिलीज होते म्हणजे निगेटिव्ह. बरोबर का.
आणि आयोनायझेशन करताना इलेक्ट्रॉन रिमूव्ह करताना एनर्जी ॲक्सेप्ट केली जाते. त्यामुळे इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी किंवा ते एन्थॅल्पी ऑफ आयोनायझेशन हे पॉझिटिव्ह असते आणि इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी हे निगेटिव्ह असते. ओके, म्हणजे डेफिनेशन काय, व्हेन वन मोल ऑफ गॅसेस फेज ॲटम्स ऑफ ॲन एलिमेंट ॲक्सेप्ट इलेक्ट्रॉन to form gaseous anion is called electron gain enthalpy. And electron gain enthalpy denoted by delta Eg, E electron, G gain, H enthalpy. Example, Cl chlorine gaseous atom accept an electron and convert it into its gaseous phase ion. The enthalpy change occur, that is the 349 kilojoule per mole, and this is called as the electron gain enthalpy, that is minus 349 kilojoule per mole. And electron gain enthalpy of chlorine atom is minus 349 kilojoule per mole. Is it clear? त्यानंतर थर्ड, त्यामध्ये तिसरी डेफिनेशन आहे एन्थाल्पी ऑफ आयटमायझेशन. बरोबर. आता एक लक्षात ठेवा, वन मोल कुठलाही सबस्टन्स असेल, वन मोल गॅसेस सबस्टन्स असेल आणि त्याचं कन्व्हर्जन वन मोल गॅसेस ॲटम मध्ये करायचं असेल, काय वन मोल सबस्टन्सचं कन्व्हर्जन गॅसेस ॲटम किंवा वन मोल मॉलिक्यूलचं कन्व्हर्जन गॅसेस ॲटम मध्ये करायचं असेल तर त्यासाठी एनर्जीची गरज पडते. एनर्जी is required for this transformation. One mole of molecules converted into 1 mole of gaseous atoms. The energy is required, and this required energy is called as the enthalpy of atomization. Enthalpy of atomization denoted by delta ATMH. Okay. But a common sentence at first. The enthalpy change accompanying the dissociation. Okay, dissociation. In chlorine molecule, two chlorine atom bonded each other through the covalent bond. In chlorine molecule, two chlorine atom strongly hold each other through the chemical bond. This is called as the covalent bond. And covalent, to energy is required to break the covalent bond and then convert into its atoms. म्हणजे या मॉलिक्यूलचं कन्व्हर्जन ॲटम्स मध्ये केव्हा होणार, आफ्टर द ब्रेकिंग ऑफ बॉन्ड, आफ्टर द ब्रेकिंग ऑफ बॉन्ड्स. म्हणजे फॉर दिस ट्रान्सफॉर्मेशन, फॉर द ब्रेकिंग ऑफ दिस कोव्हॅलंट बॉन्ड एनर्जी इज रिक्वायर्ड, and this required energy is called as the enthalpy of atomization. म्हणजे मॉलिक्यूलचं कन्व्हर्जन ॲटम्स मध्ये करायचं. ओके, मॉलिक्यूलचं कन्व्हर्जन कशामध्ये करायचं, ॲटम, and this is called as the enthalpy of atomization. म्हणजे आता याला काय करावं लागेल, डिसोसिएट करावं लागेल किंवा ब्रेक करावं लागेल. हे टू डिसोसिएट टू क्लोरीन ॲटम फ्रॉम इच अदर किंवा टू ब्रेक द बॉन्ड, केमिकल बॉन्ड इन बिटवीन द टू क्लोरीन ॲटम, अँड देन this one molecule of chlorine gas converted into the its gaseous atoms, and this is called as the म्हणजे मॉलिक्यूलचं कन्व्हर्जन ॲटम्स मध्ये केलं. इथं बघा सेकंड एक्झाम्पल, मिथेन. दिस इज द मॉलिक्यूल ऑफ मिथेन गॅस इज कन्व्हर्टेड इनटू इट्स कन्स्टिट्यूएंट ॲटम. म्हणजे याच्यामध्ये कोणकोणते ॲटम्स आहेत या मॉलिक्यूल मध्ये, कार्बन आणि 4 हायड्रोजन. इन मॉलिक्यूल द 1 कार्बन 4 हायड्रोजन आर हेल्ड each other through the chemical bond, 4 chemical bonds. आणि then हे केव्हा ॲटम्स मध्ये कन्व्हर्जन होईल, यावेळेस ते ॲटम्स एकमेक कार्बन हायड्रोजन पासून डिसोसिएट होतील किंवा ब्रेक होतील. त्यानंतर त्याचं कन्व्हर्जन ॲटम्स मध्ये होणार. त्याच्यामध्ये होणार ॲटम्स, कार्बन ॲटम्स आणि तो मॉलिक्यूल्स ऑफ हायड्रोजन. ओके, and this is called as the enthalpy of atomization. Simple definition is काय, enthalpy change accompanying the dissociation of one molecule of gaseous substance into its gaseous atom, and is called the enthalpy of atomization. And enthalpy of atomization of chlorine is 242 kilojoule per mole.
1 mole of chlorine converted, 1 mole of chlorine gas converted into its gaseous atom, the required energy is 242 kilojoule per mole. Okay, and for the dissociation, for the breaking of a chemical bond in between the two atoms in a molecule, the energy is always required. Therefore the enthalpy of atomization is positive. This is the endothermic process. Energy is required, energy गरज पडते म्हणून त्याला त्या ठिकाणी कोणती व्हॅल्यू पॉझिटिव्ह. 1 mole of methane molecule, then energy is required to dissociate into its constituent atoms. म्हणजे 1 mole of methane molecule जर रूपांतर त्याच्या atoms मध्ये करण्यासाठी एनर्जी गरज पडते, एनर्जी रिक्वायर्ड लागते. आणि जी रिक्वायर्ड एनर्जी आहे त्यालाच आपण एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन म्हणतो, कारण मॉलिक्यूलचं रूपांतर ॲटम्स मध्ये करतोय. म्हणजे काय, द एन्थाल्पी चेंज ऑकर किंवा एन्थाल्पी चेंज अकंपनीड द डिसोसिएशन ऑफ 1 mole ऑफ गॅसियस सबस्टन्स इनटू इट्स एटम गॅसियस स्टेट ॲटम्स इज कॉल्ड एज द एन्थाल्पी ऑफ एनायझेशन. त्याचं एक्झाम्पल क्लोरीन, 1 molecule of chlorine gas converted into the 1 mole of chlorine gas converted into its constituent atoms, gaseous phase constituent atom is called as the enthalpy of atomization. And the enthalpy of atomization of chlorine is 242 kilojoule per mole, and enthalpy of atomization of methane is 1660 kilojoule per mole. Okay, पर मोल लक्षात ठेवा, एक मोल क्लोरीनचं रूपांतर त्याच्या कन्स्टिट्युएंट ॲटम्स मध्ये करायचं असेल तर त्यासाठी किती किलोजूल एनर्जी लागते, 242 किलोजूल पर एनर्जी. आणि त्यालाच आपण एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन म्हणतो. 1 मोल ऑफ मिथेन गॅस आहे, त्याचं कन्व्हर्जन त्या कन्स्टिट्युएंट ॲटम्स मध्ये करायचं असेल तर किती एनर्जी लागते, 1665 किलोजूल. आणि दिस इज ऑल्सो कॉल्ड एज एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन. ओके, त्यानंतर नेक्स्ट आहे एन्थाल्पी ऑफ सोल्युशन्स. ओके, आता आपलं वी नो दॅट कुठलेही सोल्युशन तयार करताना सोल्युशन कसं तयार होते, सोल्यूट विच इज ॲडेड इन द सॉल्वंट अँड टू फॉर्म द सोल्युशन्स. सोल्यूट सिम्पली काय, सोल्यूट आपण सॉल्वंटमध्ये ॲड करतो, डिझॉल्व करतो. डिझॉल्व केला, आफ्टर डिझॉल्विंग द obtaining substance is called as the solutions. Okay, and during this formation of solution some amount of heat energy is released, some amount of heat energy is exchanged, and this exchange energy is called as the enthalpy of solution. Solution तयार होताना जी एनर्जीचा एक्सचेंज होतो त्याला म्हणतात एन्थाल्पी ऑफ सोल्युशन. एन्थाल्पी ऑफ सोल्युशन डिनोटेड बाय डेल्टा SOLNH. Enthalpy of solution is the enthalpy change in a process. जो enthalpy change तो in a process when 1 mole of a substance is dissolved in specified amount of solvent. Okay, काय, enthalpy of solution is the enthalpy change in a process when 1 mole of a substance is dissolved in specified amount of solvent is called as the enthalpy of. परत एक सांगतो, when 1 mole of substance is dissolved in specified amount of solvent is called as the enthalpy of solution. Okay, for example salt, कुठला सॉल्ट आहे, NaCl salt, common salt. When 1 mole of common salt dissolved in the specified amount of solvent and to produce the NaCl solution, and this the enthalpy change occurred during these reactions. This is called as enthalpy of solution. Enthalpy of solution of the sodium chloride is delta S solution H 4 kilojoule per mole. म्हणजे 1 मोल जर आपण सोडियम क्लोराइड हे स्पेसिफाईड अमाऊंट ऑफ सॉल्वंट मध्ये आपण जर डिझॉल्व केलं तर त्यातून जे एन्थाल्पी चेंज होतो तो किती आहे, 4 किलोजूल पर मोल. आता एन आयनिक, कोणता आयनिक कंपाऊंड, एनी सिरीज सॉल्ट, एनी सॉल्ट इज एन आयनिक कंपाऊंड. प्रत्येक सॉल्ट हा आयनिक कंपाऊंड असतो. तो वॉटरमध्ये डिझॉल्व होतो आणि 2 स्टेपमध्ये डिझॉल्व होतो. फर्स्ट काय होते,
की ते आयन्स सेपरेट होतात फ्रॉम देअर मॉलिक्यूल. त्या मॉलिक्यूलपासून त्याचे आयन्स म्हणजे इनिशियल ॲड केला पाण्यामध्ये सॉल्व्हंटमध्ये, फर्स्ट टू सेपरेट द Na पॉझिटिव्ह अँड Cl negative ions. And this separation of ions from its molecule, this is called the energy required. The energy changes occur. त्या ठिकाणी काही एनर्जीचा आदलाबदल होते नाही का, एनर्जी एक्सचेंज होते. आणि जी एनर्जी एक्सचेंज होती किंवा एनर्जी रिक्वायर त्याला लागते सेपरेट करण्यासाठी. कारण कुठले आयन्स त्याच्या मॉलिक्यूल पासून सेपरेट करतात आणि एनर्जीची गरज पडते, एनर्जी सप्लाय करावी लागते. देन the ionic compound gets separated into their ions, okay, and therefore the energy is required to separation of ions from their compounds किंवा from their molecules it is called as the crystal lattice enthalpy. त्याला कोणती एन्थॅल्पी म्हणतात? crystal lattice enthalpy. For example, Mx is the ionic compound and converted into its ions, means these two ions get separate from their molecules, and the energy is required during transformation of the ionic substance into their ions. The energy is required, the energy गरज पडते. This required energy is called as the crystal lattice enthalpy. त्याला कोणती एन्थॅल्पी म्हणतात? and it is denoted by delta LH, and which is crystal lattice enthalpy is always positive. नेहमी कसे असते म्हणजे सोल्युशन तयार होत आहे. एखादा कुठलाही आयोनिक कंपाऊंड हा सॉल्व्हंट मध्ये डिझॉल्व्ह केल्यानंतर सोल्युशन तयार होते. आणि सोल्युशन तयार होत असताना दोन स्टेपमध्ये होते. पहिल्यांदा फर्स्ट स्टेपमध्ये काय होते, आयन्स आर सेपरेटेड फ्रॉम इट्स मॉलिक्युल्स, त्याच्या मॉलिक्यूल पण सेपरेट होतात. आणि दिस स्टेप इज कॉल्ड ॲज द क्रिस्टल लॅटिस एन्थॅल्पी. त्या स्टेपला कोणती एन्थॅल्पी म्हणतात? आणि क्रिस्टल लॅटिस एन्थॅल्पी इज ऑलवेज पॉझिटिव्ह बिकॉज एनर्जी इज ऑलवेज रिक्वायर्ड टू सेपरेट द आयन्स फ्रॉम इच अदर फ्रॉम देअर मॉलिक्युल्स. ओके, आता दुसरं सेकंड आहे त्याच्यामध्ये. मग ते आयन्स सेपरेट झाल्यानंतर काय म्हणतात? आयन्स आर हायड्रेटेड विथ वॉटर मॉलिक्यूल सराउंडेड बाय देम. काय होते सेकंड स्टेपमध्ये? आयन्स सेपरेट झाल्यानंतर आयन्स हायड्रेट होतात, मीन्स the ions which are surrounded the water molecule. This is called as the hydration energy. त्याला कोणती एनर्जी म्हणतात? हायड्रेशन. आणि इट इज अ हायड्रेशन एनर्जी म्हणा किंवा एन्थॅल्पी ऑफ हायड्रेशन म्हणा, आणि इट इज ऑलवेज निगेटिव्ह. कशी असते? निगेटिव्ह. फॉर एक्झाम्पल, आता फर्स्ट स्टेपमध्ये काय झालं की मॉलिक्युल्स containing constituent get separate. This is called as the crystal lattice enthalpy. Energy required for this transfer, this is called as the crystal lattice enthalpy. Second step मध्ये काय, these ions which are separated in first step get hydrated with water molecules surrounding them, and this is called as the, and during this transfer the energy is exchange किंवा energy is released. This is called as the enthalpy of hydration. And enthalpy of hydration is always negative. For example, M positive cation plus X molecule of H2 attach surrounding it. The surrounding मध्ये X molecule of H2 molecule attach होतात. The second X negative anions which are attached Y molecules of water around it and to form this hydrated anions, hydrated cations, and this is called as the enthalpy of hydration. Enthalpy of hydration is always negative. लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट आहे, लक्षात ठेवा, enthalpy of solution is the sum of the crystal lattice enthalpy and enthalpy of hydration. आता crystal lattice is the sum of crystal lattice enthalpy and enthalpy. Okay. मग enthalpy of solution is always the sum of the crystal lattice enthalpy and enthalpy of hydration. या दोन्हींची बेरीज म्हणजेच काय? enthalpy of solution. किती आहे? crystal lattice enthalpy किती आहे? प्लस 790 किलोजूल पर मोल. crystal lattice सेकंड enthalpy of hydration आहे मायनस 786 kilojoules per mole. The enthalpy of solution of NaCl is फायनल किती आलं? प्लस 4 kilojoules per mole. जे फर्स्ट स्टेप मध्ये आपण सांगितलं. लक्षात आलं तुम्हाला?
एन्थाल्पी ऑफ सोल्युशन म्हणजे काय? द एन्थाल्पी ऑफ सोल्युशन इज द एन्थाल्पी चेंज ऑकर इन अ प्रोसेस where 1 mole of a substance is dissolved in specified amount of solvent is called as the enthalpy of solution. And enthalpy of solution denoted by delta SOL and H. For example, the enthalpy of solution of 1 mole of sodium chloride is 4 kilojoule per mole, and the enthalpy of solution किंवा त्या ठिकाणी एनी आयनिक कंपाउंड डिझॉल्व इन वॉटर इन 2 स्टेप. इन फर्स्ट स्टेप टू सेपरेट द आयन्स from its molecules. Okay, this step is called as the crystal lattice enthalpy. Okay, and the crystal lattice enthalpy is always positive. Second step काय आहे? In second step the ions are hydrated with water molecules surrounding them, and this is called as the hydration energy. And hydration energy is always positive, लक्षात ठेवा. आणि फायनली काय आहे? The enthalpy of solution, it is the sum of crystal lattice enthalpy and enthalpy of hydration. या दोन्हीची बेरीज म्हणजे काय? enthalpy of solution. enthalpy of त्या crystal lattice enthalpy आणि enthalpy of hydration दोन्हीची बेरीज म्हणजे काय? फायनली enthalpy of solution. आणि enthalpy of solution ऑफ सोडियम क्लोराइड किती आहे? 4 किलोजूल पर मोल. ओके, त्यानंतर थर्मोकेमिस्ट्रीच्या डेफिनेशन म्हणजे आपण फर्स्ट पॉईंट त्याच्यामध्ये काय बघितला? एन्थाल्पी ऑफ फेज ट्रान्झिशन. सेकंड काय बघितलं? त्यामध्ये 3 डेफिनेशन, एन्थाल्पी ऑफ फ्युजन, एन्थाल्पी ऑफ वेपरायझेशन, एन्थाल्पी ऑफ सब्लिमेशन. सेकंड काय? एन्थाल्पी फॉर द ॲटॉमिक अँड मॉलिक्युलर चेंज. त्यामध्ये एन्थाल्पी ऑफ आयनायझेशन, इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी, त्यानंतर एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन, त्यानंतर आहे एन्थाल्पी ऑफ सोल्युशन बघितलं. आता नेक्स्ट आहे थर्मोकेमिस्ट्रीमध्ये. थर्मोकेमिस्ट्री डील्स विथ एन्थाल्पी चेंज इन केमिकल रिएक्शन. थर्मोकेमिस्ट्रीमध्ये कसा स्टडी केला जातो? एन्थाल्पी चेंज इन केमिकल रिएक्शन. आता एन्थाल्पी ऑफ फेज ट्रान्झिशन म्हणजे काय? एका फेजचं कन्वर्जन दुसऱ्या फेजमध्ये होत असताना, सॉलिडचं कन्वर्जन लिक्विडमध्ये, लिक्विडचं कन्वर्जन गॅसेस स्टेटमध्ये होत असताना जी एन्थाल्पी चेंज होतो ते हेट एनर्जी ट्रान्सफॉर्मेशन होतो, त्याला माहिती एन्थाल्पी ऑफ फेज ट्रान्झिशन. दुसऱ्या टर्म्समध्ये काय बघितलं आपण? एन्थाल्पी फॉर द ॲटॉमिक ऑर मॉलिक्युल्स आहे. त्यामध्ये एन्थाल्पी ऑफ आयनायझेशन. एन्थाल्पी ऑफ आयनायझेशन म्हणजे काय? की न्यूट्रल ॲटमचं कन्वर्जन त्याच्या आयन्समध्ये होत असताना जी एनर्जी चेंज होतो, एन्थाल्पी चेंज होतो, त्याला म्हणतात एन्थाल्पी ऑफ आयनायझेशन. त्यानंतर एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन, 1 मोल ऑफ सबस्टन्सचं कन्वर्जन किंवा 1 मोल ऑफ मॉलिक्युलचं कन्वर्जन त्या कन्स्टिट्युएंट ॲटम्समध्ये करायचं असताना जी एनर्जी चेंज होतो, जी एनर्जी बदल घडून येतो किंवा एन्थाल्पी चेंज होतो, त्याला म्हणजे एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन. त्यानंतर एन्थाल्पी ऑफ सोल्युशन. एन्थाल्पी ऑफ सोल्युशन मीन्स काय? द एन्थाल्पी ऑफ सोल्युशन इज द एन्थाल्पी चेंज ऑकर इन अ प्रोसेस when 1 mole of substance is dissolved in specified amount of solution is called as the enthalpy of solution. कुठलाही सॉल्व्हेंटमध्ये डिझॉल्व्ह होताना असताना सोल्युशन त्या सॉल्व्हेंटमध्ये डिझॉल्व्ह होत असताना सम अमाऊंट ऑफ एनर्जीज एक्सचेंज, and this exchange energy during the formation of solution is called as the enthalpy of solution. त्याची डेफिनेशन लक्षात ठेवा. काय? enthalpy of solution is the enthalpy change in a process when 1 mole of substance simply dissolve in specified amount of solvent is called as the enthalpy of solution. आणि त्याचं एक बेस्ट एक्झाम्पल लक्षात ठेवा. आता थर्मोकेमिस्ट्री. थर्मोकेमिस्ट्रीमध्ये कसा स्टडी केला जातो? डील्स विथ इन थर्मोकेमिस्ट्री डील्स विथ एनर्जी चेंज किंवा त्या ठिकाणी एन्थाल्पी चेंज इन केमिकल रिएक्शन्स. त्यामध्ये फर्स्ट डेफिनेशन कोणती आहे? एन्थाल्पी ऑफ केमिकल रिएक्शन्स. एन्थाल्पी ऑफ केमिकल. आता एक एक्झाम्पल, कन्सिडर जनरल एक्झाम्पल्स. ए reactant A plus reactant B react each other to produce the product C plus D. Small e is the coefficient of reactant A, small b is the coefficient of reactant B, small c is the coefficient of product C, and small d is the coefficient of product D. The enthalpy for the reaction is काय? enthalpy for the reaction म्हणजे काय? डेल्टा RH म्हणजे काय? enthalpy for the reactions किंवा enthalpy of a chemical reaction.
denoted by delta RH, enthalpy of chemical reactions. ओके, काय डेफिनेशन काय करता येईल याच्यावरून बघा, सम ऑफ द एन्थाल्पीज ऑफ प्रॉडक्ट. बघा याच्यावर सम ऑफ द एन्थाल्पीज ऑफ प्रॉडक्ट, एन्थाल्पी डिनोटेड बाय द सिम्बॉल एच. प्रॉडक्ट काय या ठिकाणी सी आहे, त्याचा कोएफिशिएंट किती आहे स्मॉल सी. दुसरा प्लस काय एच एन्थाल्पी, डी इज द प्रॉडक्ट. ओके, कोएफिशिएंट इज स्मॉल डी. या दोन्हीची बेरीज मायनस एन्थाल्पी, सम ऑफ द एन्थाल्पीज ऑफ रिएक्टंट. रिएक्टंट कोण येतं ए, एच इज द एन्थाल्पी ऑफ रिएक्टंट ए, स्मॉल इज द कोएफिशिएंट ऑफ रिएक्टंट ए, प्लस एन्थाल्पी ऑफ द रिएक्टंट बी, इट्स कोएफिशिएंट इज स्मॉल बी. या दोन्हींची बेरीज म्हणजे काय एन्थाल्पी ऑफ केमिकल रिएक्शन. कशाला म्हणू शकतो आपण एन्थाल्पी ऑफ केमिकल रिएक्शन, इट इज द डिफरन्स बिटवीन सम ऑफ द एन्थाल्पीज ऑफ द product and sum of the enthalpies of the reactant. Sum of the enthalpies of product and sum of the enthalpies of reactant, and this difference is called as the enthalpy of chemical reactions. Okay, आता या ठिकाणी तो डेफिनेशन काय फॉर्म्युला कसं काय करू शकतो, डेल्टा आर एच मीन्स एन्थाल्पी of chemical reactions, sum of the enthalpies of product minus sum of the enthalpies of reactant, it is called as the enthalpy of chemical reactions. Okay, definition कशी तयार होणार बघा, डिफरन्स आहे कशामधला, it is the difference between the sum of the enthalpies of product and sum of the enthalpies of that reactant with each substance in definite physical state. प्रत्येक सबस्टन्स हा कसा असला पाहिजे डेफिनेट फिजिकल स्टेट मध्ये असला, सॉलिड आहे का लिक्विड आहे, अँड देअर अमाउंट्स बीइंग रिप्रेझेंटेड बाय द कोएफिशिएंट इन बॅलन्स केमिक इक्वेशन. त्याचा तो अमाउंट किती आहे हा कशाने रिप्रेझेंट केला असतो बीइंग कोएफिशिएंट. आता या रिएक्टंटचा कोएफिशिएंट किती ए, बी रिएक्टंटचा कोएफिशिएंट स्मॉल बी, सी प्रॉडक्टचा कोएफिशिएंट काय स्मॉल सी. म्हणजे देअर अमाउंट being represented by the coefficient in balance equation किंवा balance reactions. ओके, म्हणजे काय सांगितलं एन्थाल्पी ऑफ केमिकल रिएक्शन्स. यावरती प्रॉब्लेम विचारला तो काय फॉर्म्युला लक्षात ठेवायचा, डेल्टा एच डेल्टा आर एच एन्थाल्पी ऑफ केमिकल रिएक्शन, इट इज द डिफरन्स बिटवीन सम ऑफ द एन्थाल्पीज ऑफ प्रोडक्ट अँड सम ऑफ द एन्थाल्पीज ऑफ रिएक्टंट. ओके, हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. ओके, मग डेफिनेशन काय एन्थाल्पी ऑफ द केमिकल रिएक्शन, इट इज द डिफरन्स बिटवीन सम ऑफ द एन्थाल्पीज ऑफ प्रोडक्ट अँड दॅट ऑफ रिएक्टंट विथ ईच सबस्टन्स इन डेफिनेट फिजिकल स्टेट अँड देअर अमाउंट बीइंग रिप्रेझेंटेड बाय कोएफिशिएंट इन बॅलन्स इक्वेशन फॉर द रिएक्शन. ओके, त्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे एक्झोथर्मिक आणि एंडोथर्मिक रिएक्शन. लक्षात ठेवा एक्झोथर्मिक रिएक्शन म्हणजे काय, द रिएक्शन इज ऑकर विथ रिलीज ऑफ हीट एनर्जी इज कॉल्ड एज द एक्झोथर्मिक रिएक्शन्स. ओके, आणि इन एक्झोथर्मिक रिएक्शन सम ऑफ द एन्थाल्पी ऑफ प्रॉडक्ट इज ग्रेटर, in exothermic reaction sum of the enthalpies of product is less than the sum of the enthalpies of reactant. Okay, exothermic reaction मध्ये नेहमीच लक्षात ठेवा the sum of the enthalpies of product is less than the sum of the enthalpies of reactant, and in exothermic reaction the enthalpy of reaction is always negative, कारण heat energy रिलीज होते म्हणजे काय येणार ते निगेटिव्ह येणार. ओके, आता एंडोथर्मिक रिएक्शन उलट आहे, ज्या रिएक्शन द रिएक्शन इज ऑकर विथ द गेन ऑफ हीट एनर्जी, गेन ऑफ हीट एनर्जी इज कॉल्ड एज द endothermic reaction, and in endothermic reaction the sum of the enthalpies of product is always greater than the sum of the enthalpies of reactant, and the enthalpy of reaction chemical reaction for endothermic reaction is always positive. कशी असते पॉझिटिव्ह असते. लक्षात ठेवा एंडोथर्मिक रिएक्शन असेल तर एन्थाल्पी ऑफ केमिकल रिएक्शन ही पॉझिटिव्ह असते, आणि एक्झोथर्मिक रिएक्शन असेल तर एन्थाल्पी ऑफ
केमिकल रिॲक्शन हे निगेटिव्ह असते, लक्षात ठेवा. एक्झोथर्मिक रिॲक्शन असेल तर सम ऑफ द एन्थॅल्पीज ऑफ प्रॉडक्ट लेस दॅन सम ऑफ द एन्थॅल्पीज ऑफ रिॲक्टंट, आणि एंडोथर्मिक असेल तर सम ऑफ द एन्थॅल्पीज ऑफ प्रॉडक्ट इज ग्रेटर दॅन द सम ऑफ द एन्थॅल्पीज ऑफ रिॲक्टंट. इज इट क्लिअर? ओके. फॉर एक्झाम्पल दोन एक्झाम्पल आपण स्पेसिफिक एक्झाम्पल बघू. फॉर एक्झाम्पल N2 gas react with the 2 molecules of O2 gas to produce the 2 molecules of NO2 gas. This is the endothermic reaction because in this reaction 66.4 kilojoule of heat energy is absorbed केली म्हणून प्लस आला, and therefore this is the endothermic reaction. delta RH enthalpy of chemical reaction जर पॉझिटिव्ह असेल, of course this is the endothermic reaction. Now second reaction आहे बघा. in this reaction twice molecule of potassium perchlorate twice KClO3 decomposed to produce the twice KCl solid plus thrice O2 gas, and during this transformation, during this chemical reaction, the heat energy is released. The released heat energy, that is called as the enthalpy of chemical reaction. It is always negative, and therefore this is called as endothermic reaction किंवा endothermic process. ओके. याला कोणती रिॲक्शन माहिती आपण सब नॉट इथं निगेटिव्ह आहे, कोणती आली एक्झोथर्मिक रिॲक्शन्स आहे. ओके. यातून हीट एनर्जी रिलीज झाली, बाहेर पडली म्हणजे निगेटिव्ह, आणि म्हणून कोणती झाली एक्झोथर्मिक. द रिॲक्शन विच इज ऑकर विथ द रिलीज ऑफ हीट एनर्जी इज कॉल्ड एज द एक्झोथर्मिक रिॲक्शन्स, आणि रिलीज झाली म्हणून निगेटिव्ह. ओके. दिस इज द एक्झोथर्मिक रिॲक्शन, दिस इज द एंडोथर्मिक रिॲक्शन. एक्झोथर्मिक आणि एंडोथर्मिक आपण कशा ओळखू शकतो? जर डेल्टा या ठिकाणी डेल्टा RH एन्थाल्पी ऑफ केमिकल रिॲक्शन हे पॉझिटिव्ह असेल तर एंडोथर्मिक रिॲक्शन. दॅट मीन्स डेफिनेटली दिस रिॲक्शन ऑफर विथ द ॲब्सॉर्प्शन ऑफ हीट किंवा गेन ऑफ किंवा ॲडिशन ऑफ हीट. ओके. आणि एक्झोथर्मिक रिॲक्शन म्हणजे काय? द रिॲक्शन इज ऑफर विथ द रिलीज ऑफ हीट, म्हणजे एक्झोथर्मिक रिॲक्शन. साईन म्हणून ओळखू शकतो. निगेटिव्ह असेल तर एक्झोथर्मिक आणि पॉझिटिव्ह असेल तर एंडोथर्मिक. इज इट क्लिअर? नेक्स्ट आहे स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिॲक्शन्स. स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिॲक्शन, फक्त या ठिकाणी शब्द का एक ॲडिशनल शब्द ॲड झाला, स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिॲक्शन. ओके. आता स्टँडर्ड एन्थाल्पी कशाला म्हणायचं आपण? डेल्टा म्हणजे चेंज इन एन्थाल्पी, आर इज द रिॲक्शन आणि एच इज द एन्थाल्पी. स्टँडर्ड एन्थाल्पी असेल तर त्या ठिकाणी डिग्री एच ॲड काय करायचं, डिग्री ॲड केलं की दिस इज द सिम्बॉल ऑफ स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिॲक्शन. हे काय झालं? स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिॲक्शन. स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिॲक्शन म्हणजे काय? स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिॲक्शन डिनोटेड बाय डेल्टा RH डिग्री ऑफ द रिॲक्शन इज द एन्थाल्पी चेंज अकम्पनी, सेम डेफिनेशन, accompanying the reaction when the reactant and product involved are in their standard state is called as the standard enthalpy of reaction. काय? The standard enthalpy of reaction denoted by delta RH degree of reaction is the enthalpy change accompanying the reaction when reactants and products involved in their standard state. It is called as the standard enthalpy of reactions. Is it clear? Okay. की ज्यावेळेस द एन्थाल्पी चेंज घडून येतो किंवा रिॲक्शन मधले रिॲक्टंट आणि प्रॉडक्ट हे स्टँडर्ड स्टेटमध्ये असतील आणि त्याला त्या एन्थाल्पी चेंज आपण त्या एन्थाल्पी म्हणायचं स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ केमिकल रिॲक्शन. ओके. द एन्थाल्पी चेंज अकम्पनिंग the reaction when the reactants and products are involved in their standard state. आता स्टँडर्ड स्टेट काय म्हणजे थर्मोडायनेमिक्स मध्ये स्टँडर्ड स्टेट कशाला म्हणायचं? स्टँडर्ड स्टेट म्हणजे काय? द स्टँडर्ड सबस्टन्स स्टँडर्ड स्टेट ऑफ ए सबस्टन्स इज द फॉर्म इन विच द सबस्टन्स इज मोस्ट स्टेबल ॲट प्रेशर इज 1 bar and temperature is 298 Kelvin टेम्परेचर. जो सबस्टन्स हा मोस्ट स्टेबल स्टेटमध्ये असतो किंवा अंडर द प्रेशर इज 1 bar अँड टेम्परेचर इज 298 Kelvin. दिस इज कॉल्ड एज द स्टँडर्ड स्टेट. ओके. काय की 1 atm प्रेशरला 1 atm इज रिप्लेस बाय बार रिसेंटली 1 bar pressure and 298 Kelvin temperature. The given substance is most stable state. In most stable state, this is called as the standard state. The standard state of substance is the form in which the substance is
present in most stable state at pressure is 1 bar and temperature is 298 Kelvin temperature. If the reaction involves species, the solution, समजा रिएक्शन मधले स्पेसिस आहे सोल्युशनच्या फॉर्म मध्ये असेल तर स्टँडर्ड स्टेट कशाला म्हणायचं, जर 1 मोलर जर सोल्युशन असेल, सोल्युशनचं कॉन्सन्ट्रेशन 1 मोलर असेल at 1 atm pressure and 298 Kelvin temperature, this is also called as the standard solutions. Okay, थर्मोडायनामिक्स मध्ये स्टँडर्ड स्टेट कसं म्हणायचं की जर 1 atm प्रेशरला 298 केल्विन टेम्परेचरला कुठलाही सबस्टन्स हा मोस्ट स्टेबल स्टेटमध्ये असेल त्याला म्हणायचं स्टँडर्ड स्टेट ऑफ द सबस्टन्स, किंवा सोल्युशन मधलं रिॲक्शन मधले स्पेसिस हे सोल्युशनच्या फॉर्ममध्ये असेल आणि त्याचं जर कॉन्सन्ट्रेशन हे 1 मोलर असेल तर त्याला म्हणायचं स्टँडर्ड सोल्युशन्स. ओके, आता या ठिकाणी स्टँडर्ड स्टेट ऑफ सर्टन एलिमेंट्स अँड देअर कंपाऊंड्स आर, बघा काय या ठिकाणी 1 बार प्रेशर अँड 298 केल्विन टेम्परेचर, द मोस्ट स्टेबल स्टेट ऑफ हायड्रोजन इज गॅसियस स्टेट. ओके, मर्क्युरी इज ऑल्सो, या ठिकाणी मर्क्युरी आहे काय या ठिकाणी मर्क्युरी इज ऑल्सो गॅसियस स्टेट. त्या ठिकाणी मर्क्युरी सुद्धा काय गॅसियस स्टेट, कुठल्या स्टेटमध्ये आहे गॅसियस स्टेटमध्ये. इज इट क्लिअर. सोडियम इन स्टँडर्ड स्टेट ऑफ सोडियम ॲट 1 बार प्रेशर अँड 298 केल्विन टेम्परेचर, द मोस्ट स्टेबल स्टेट ऑफ सोडियम इज सॉलिड स्टेट. कार्बन इन ग्रॅफाइट स्टेट, इथिल अल्कोहोल कोणत्या मोस्ट स्टेबल स्टेटला, कोणत्या स्टँडर्ड स्टेटला कोणत्या स्टेटमध्ये असतो तर लिक्विड स्टेटमध्ये इथिल अल्कोहोल. कॅल्शियम कार्बन सॉलिड स्टेटमध्ये, कार्बन डायऑक्साईड गॅसियस स्टेटमध्ये, इथिल अल्कोहोल लिक्विड स्टेट, वॉटर हे लिक्विड स्टेटमध्ये. म्हणजे 1 बार प्रेशर अँड 298 केल्विन टेम्परेचरला वॉटरची मोस्ट स्टेबल स्टेट कोणती तर लिक्विड, कार्बन डायऑक्साईडची मोस्ट स्टेबल स्टेट कोणती स्टँडर्ड कंडिशनला तर गॅस, हायड्रोजनची कोणती तर गॅस आहे, मर्क्युरीची कोणती तर गॅस आहे, सोडियमची कोणती तर सॉलिड आहे, कार्बनची कोणती तर ग्रॅफाइट फॉर्म आहे. याला म्हणायचं स्टँडर्ड स्टेट. म्हणजे अंडर 1 atm प्रेशर 1 बार प्रेशर अँड 298 केल्विन टेम्परेचर द गिवन सबस्टन्स प्रेझेंट इन द मोस्ट स्टेबल स्टेट इट इज कॉल्ड एज स्टँडर्ड स्टेट ऑफ द सबस्टन्स. ओके, आता या ठिकाणी बघा या ठिकाणी काय सांगितलं स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिएक्शन, आपण डेफिनेशन बघितलेली स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिएक्शनची. काय सांगितलं तुम्हाला स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिएक्शन, स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिएक्शन काय, the enthalpy change accompanied किंवा the enthalpy change occur in the reaction when the reactants and products in the chemical reaction are involved in their standard state. जर रिएक्शन मधले रिएक्टंट अँड प्रॉडक्ट हे स्टँडर्ड स्टेट मध्ये असतील आणि त्यावेळेस जो एन्थाल्पी चेंज घडून येतो त्याला म्हणायचं स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिएक्शन्स. ओके, त्यानंतर नेक्स्ट आहे स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन. ओके, आता स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन कशाला म्हणणार, स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन बघा या ठिकाणी. फॉर एक्झाम्पल आपण क्लिअर करू. 1 मोल ऑफ H2 गॅस रिॲक्ट विथ हाफ मोल ऑफ O2 गॅस टू फॉर्म द 1 मोल ऑफ लिक्विड्स. ओके, नाव the standard in this reaction काय आहे, स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन ऑफ वॉटर मॉलिक्यूल, standard enthalpy of formation of water molecule is minus 286 kilojoule per mole. Okay, and standard enthalpy of formation of compound यावरून definition काय होते, is the enthalpy change accompanied. हे कॉमन वाक्य आहे, स्टेटमेंट एक सेंटेन्स हे कॉमन आहे. The enthalpy change accompanying a reaction in which 1 mole of your compound in its standard state is a form किंवा is obtained from its element in their standard state. It is called as the standard enthalpy of formation. Standard enthalpy of formation कशाला म्हणायचं की ज्यावेळेस 1 मोल हा सबस्टन्स स्टँडर्ड स्टेटमध्ये तयार होतो त्याच्या स्टँडर्ड स्टेट एलिमेंट पासून, तर त्यावेळेस जो एन्थाल्पी चेंज घडून येतो, जी एनर्जी चेंज घडून येतो त्याला म्हणतात स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन. द एन्थाल्पी चेंज दॅट
accompanied किंवा that occur when a reaction in which 1 mole of pure substance in its standard state is obtained from its element in their standard state is called as the standard enthalpy of formation. The enthalpy change that accompanies a reaction in which 1 mole of pure compound in its standard state is formed from its 1 mole of element in their standard state is called as the standard enthalpy of formation. And standard enthalpy of this water is obtained or is formed in their standard state. 1 mole of water is formed in their standard state from the 1 mole of hydrogen gas and 1/2 mole of oxygen gas in their standard state, and this is called as the standard enthalpy of formation. Okay, यालाच काय म्हणतात, standard enthalpy of formation is obtained from the standard enthalpy of reactions. Okay, standard enthalpy of reaction from the standard enthalpy of formation. त्या आता या ठिकाणी स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ रिएक्शनला दुसरं काय म्हणू शकतो आपण, स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन. कारण या ठिकाणी 1 मोल ऑफ वॉटर is obtained in their standard state from their elements also present in their standard state, and this is called as the standard enthalpy of reaction. And standard enthalpy of reaction is also called as the standard enthalpy of formation. Okay, and calculation of standard enthalpy of reaction from the standard enthalpy of formation of compound are based on the following points. लक्षात ठेवा, standard enthalpy of formation of an element is always 0. Standard enthalpy of a reaction is obtained from the standard enthalpy of formation. Okay, and always remember standard enthalpy of formation is equal to the standard enthalpy of the compounds. हे दोन्हीची व्हॅल्यू नेहमी सेम असते. and standard enthalpy of formation of an element is 0. For example, standard enthalpy of formation of water is not water, H2 is 0. Standard enthalpy of formation of chlorine is 0. Standard enthalpy of carbon graphite is 0. लक्षात ठेवा, standard enthalpy of formation of a compound is exactly equal to standard enthalpy of the compound. लक्षात ठेवा, standard enthalpy of compound, standard enthalpy of formation of compound is exactly equal to the standard enthalpy of compound. Standard enthalpy of formation of compound is exactly equal to the standard enthalpy of compound. लक्षात ठेवा, या ठिकाणी हे डेफिनेशन, हे पॉइंट फार महत्त्वाचं आहे. मग काय सांगणार, स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन काय सांगायचं, द एन्थॅल्पी चेंज दॅट accompanies when a reaction in which 1 mole of pure compound in its standard state is obtained or is formed from its element in their standard state is called as the standard enthalpy of reactions. Okay, so standard enthalpy of reaction is also called as the standard enthalpy of formation. And this standard enthalpy of formation of water is minus 286 kilojoule. Current standard enthalpy of reaction is also called as the standard enthalpy of formation. लक्षात ठेवा, कारण स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ रिएक्शनच आपण स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन कॅल्क्युलेट करू शकतो, किंवा इंटर रिलेटेड व्हाइस वर्सा आपण स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन सुद्धा स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ रिएक्शन कॅल्क्युलेट करू शकतो. ओके, मग या ठिकाणी लक्षात ठेवा, स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन ऑफ H2 गॅस किती आहे, H2 गॅस, स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ क्लोरीन गॅस, स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ कार्बन ग्रॅफाइट हे नेहमीच काय असते, 0. and standard enthalpy of formation of compound is always exactly equal to standard enthalpy of compound. ओके, या दोन्हीची व्हॅल्यू काय असते, नेहमी इक्वल असते, सेम असते. ओके, नाउ द रिमेनिंग पार्ट टुमॉरो आय विल टीच यू. ओके, इथपर्यंत करून जिथपर्यंत तुमचा टॉपिक शिकवणं झालेला आहे तिथपर्यंत त्या ठिकाणी तुम्ही केअरफुली रीड करत चला.
त्याचा अभ्यास करत चला आणि प्रत्येक डेफिनेशन लिहायची. डेफिनेशनमध्ये एक सेंटेन्स कॉमन आहे एन्थाल्पी. त्या ठिकाणी काय, द एन्थाल्पी चेंज दॅट कंपनीज किंवा द एन्थाल्पी चेंज दॅट ऑकर असं म्हणायचं आहे. त्या ठिकाणी हे कॉमन सेंटेन्स फक्त थोडा बद्दल आहे आणि प्रत्येकाचं एक्झाम्पल वेगवेगळं आहे. तर एवढ्या डेफिनेशन क्लिअर करा. डेफिनेट तुम्हाला ॲटलिस्ट 2 मार्क तरी बोर्ड एक्झाममध्ये मिळतील. ओके, थँक्यू.